काही ठिकाणं डोळ्यांना खूप सुंदर वाटतात, पण काही ठिकाणं ही थेट मनाला लागतात. हे दृश्य नाही, ही भावना आहे. हे आहे आपलं कोकण. कधी कधी ना खूप काही मिळालेलं असतं, पण तरीही मन थांबत नाही. शहरात ऋतू बदलतात, पण माणसं बदलत नाही. इथे मात्र ऋतू बदलतो आणि माणसांचंही मन त्या ऋतूसोबत थोडं हलकं होऊन जातं. कोकण सर्वात शांत कधी असेल तर ती ही वेळ आहे. हिवाळा आता त्याच्या सर्वाधिक सुंदर रूपात आहे. सकाळी आकाश स्वच्छ असतं, सूर्याचं ऊन सौम्य असतं आणि हवा अशी असते की श्वास घेताना मनही श्वास घेतं. इथे वेळ घड्याळावर चालत नाही. शेतीत काम करताना, दुपारच्या उन्हात बसताना, संध्याकाळी घराबाहेर उभं राहिल्यावर वेळ आपोआप मंदावते. हिवाळ्यात ना चहा गरम असतो, पण गप्पा थोड्या अजून उबदार होतात. कोकण म्हणजे फक्त निसर्ग नाही, कोकण म्हणजे आपण जरा हळू होऊन जगणं, आणि कधी कधी तेवढंच पुरेसं असतं. कोकण सांभाळून ठेवणाऱ्या या गावात खूप सुंदर कोकणी मंदिर आहेत. 2 पुरातन गुफा आहेत, कदाचित त्या फार कमी लोकांना माहिती असतील. निसर्ग समृद्ध आणि इतिहासाचा वारसा जपणारं आजच्या सफरमधील आजचं आपलं गाव आहे हरचेरी. हॅलो, नमस्कार मित्रांनो. तर आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आणि तुमची गाव सफरमध्ये सगळ्यांची स्वागत आहे. तर मित्रांनो, आजची आपली गावाची सफर असणार आहे ती म्हणजेच हरचेरी गावाची. तर हरचेरी गावामध्ये आपल्याला अशा 2 गुफा बघायला भेटणार आहेत, ज्या अजूनही हिडन आहेत. एक गुहा सगळ्यांना माहिती आहे आणि एक गुफा अजूनही हिडन आहे, जे की कुणालाच माहिती नाही. ती बघायला मिळणार आहेत आणि या गावामध्ये अशी सुंदर मंदिर आहेत, ती सुद्धा मंदिरं आपल्याला बघायला मिळणार आहेत. तर निसर्ग समृद्ध हरचेरी गावाची सफर शेवटपर्यंत नक्की एन्जॉय करा. नमस्कार. आपण आता उभे आहोत ते देवभैरवनाथ जोगेश्वरी मंदिर हरचिरी या ठिकाणी, आणि हे मंदिर आपल्या रत्नागिरी शहरापासून 21 किलोमीटर दूर आहे. आणि हे मंदिर हे खूप पुरातन आहे. म्हणजे जवळजवळ आमच्या आजी, म्हणजे आमच्याकडे जवळजवळ ब्रिटिश काळातली त्याची सनद आहे ह्या मंदिराच्या अनुषंगाने. आणि त्या काळापासून हे मंदिर आहे. त्या मंदिरात आज तागायत खूप, म्हणजे पूर्वी हे खूप, म्हणजे एकदम फार पूर्वी गवताचं मंदिर होतं. त्याच्यानंतर ते कौलारू झालं, म्हणजे ते गावठी नळे जे असतात त्या प्रकारचं झालं. त्याच्यानंतर त्याच्यावर मंगलोरी कौले आले. असा बदल होत आत्ता जे आपण मंदिर बघतोय हे ह्याचा जीर्णोद्धार गेल्या साली झालेला आहे. आणि गेल्या साली 1 मार्चच्या दरम्यान ह्याचा जीर्णोद्धार झालेला आहे. आणि हे नवीन स्वरूपात आता तुम्ही मंदिर बघताय. पूर्वीचं मंदिर होतं त्याच्यात जी पूर्वी निगडीचे खांब वगैरे असे लाकडी खांब होते, किंवा पूर्ण मंदिर हे लाकडी होतं. आता आपण हे RCCमध्ये बघतोय. माझ्या मते वास्तविक अशी ही पुरातन मंदिरं ज्या रूपात असतात त्याच रूपात असावीत. परंतु आता काय झालं आहे की बदलत्या काळानुसार आपल्या काळातले हे सगळे बदल होत गेलेले आहेत. आणि त्याप्रमाणे जरी मंदिर बदललं असलं तरी तिथल्या ज्या रीतिरिवाज परंपरा आहेत त्या मात्र ज्या पूर्वीपासून चाललेल्या आहेत तशाच आजपर्यंत चालत आलेल्या आहेत. आणि इथले जे कोण मानकरी वगैरे आहेत, ग्रामस्थ वगैरे आहेत, त्यांचा पण असाच हे आहे की त्या प्रथा परंपरा त्याच पद्धतीने पुढे फॉरवर्ड करायच्या आहेत. कारण जेणेकरून नवीन पिढीला जो मूळ ढाचा आहे मंदिराचा, किंवा मूळ जी परंपरा आहे ती नवीन पिढीला देखील पुढे चालत राहावी, किंवा नवीन पिढी देखील पिढी करून देखील त्याचा योग्य प्रकारे फॉरवर्डपणा किंवा ते पुढे चालवत नेण्यात यावी, असं सर्व गावाकडून हेच म्हणणं आहे. आणि हा जो परिसर आहे, ही बाजूला ही काजळी नदी आहे. हिचा उगम आहे जे आंबाघाटात गायमुख आहे त्या गायमुखाजवळ ह्याचा उगम आहे. आणि ही काजळी नदी
ह्या काजळी नदीच्या तीराला वसलेलं असं हे एक टुमदार मंदिर आहे. आणि छान म्हणजे असं तुम्ही इथे आलात तर इथलं वातावरण एकदम शांत आहे. जे फार पूर्वी समृद्धी ह्या गावात होती, म्हणजे शिवाजींच्या काळापासून ह्या गावात हे आता हे समोर इथे पांडुरंग पंडू झापडेकर म्हणून तुम्हाला दुकान दिसेल. ह्या दुकानावर लांजा, राजापूर, पाली, रत्नागिरी, इकडे टेंबे, हातीस इकडून लोक दुकानावर यायची. हे बरोबर. झापडेकर आज ते दुकान बंद अवस्थेत आहे. आणि त्या काळी आणि अजून पण तुम्ही कुठे गेलात ना तर विचारा हरचिरी बंदर. आता हे तुम्ही चांदेराई वगैरे नाव आहे ना, हे नवीन आहे, पण त्या गावाचं खरं नाव हरचिरी बंदर आहे. आणि हरचिरी बंदर म्हणजे तिथे गलबत लागायची. या भागाचं नाव हरचरी बंदर. हे हरचिरी आहे गाव. ओके. हे हरचिरी, पण खाली जे इथून 2.5 किलोमीटरवर आहे ते हरचिरी बंदर मोठा, तो हरचिरी पूल आहे. तिथे जो पूल आहे ना मोठा, चांदेराई. तो आता त्याला चांदेराई नाव दिलं, कारण त्याला ते इब्राहिम पट्टण म्हणून नाव होतं. मग तिथे आता मराठी नाव म्हणून चांदेराई दिलं. बरोबर. पूर्वीचं इब्राहिम पट्टण ते, पण आता पोस्ट पण बघाल ना तर तुम्ही इब्राहिम पट्टण आहे. आपल्या ह्या गावाचं पोस्ट हरचिरी आहे. आणि खूप जुनं आहे, म्हणजे इंग्रजांच्या काळापासून ह्या गावात व्यापार उद्यम आहे ना, ह्यात हरचिरी बंदरातूनच चालायचा. तुम्ही कुठेही म्हणजे लोक गलबत यायची मोठी, आणि त्याच्यातून जो काय माल वगैरे लागायचा या गावासाठी तो माल यायचा. आणि त्या म्हणजे हा शिवाजीच्या काळांपासून, म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळापासून इथे विशाळगड म्हणून आहे. विशाळगड आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. त्या विशाळगडावर जे काही रसद लागायची, धनधान्य जे काय लागायचं ते ह्या गलबतातून इथे जे उतरायचे हरचिरी बंदरात. आणि हरचिरी बंदरातून इथे आम्ही म्हणजे त्या जो हा रस्ता आहे ह्याला घोडकिंड म्हणतात. ह्या घोडकिंडीतून असं जाऊन ते विशाळगडला तो माल घेऊन जायचे घोड्यावरून लोक त्यावेळची. बरोबर, म्हणून त्याला घोडखिंड. हो, म्हणून त्याला घोडखिंड. बरोबर. आणि ही नदी असल्यामुळे जवळ, म्हणजे त्यांना पाण्याची सोय पण व्हायची, पाणी घोड्यांना पाणी वगैरे सगळं. आणि माल आला की ते आपल्या मार्गस्थ निघून जायचे. आणि लोकांनी हे म्हणजे त्या काळची लोक, म्हणजे आमची पूर्वीची लोक हे आम्हाला सांगायची की इकडून घोड्यांच्या टापांचा आवाज वगैरे किंवा मशाली असं. पूर्वी लाईट्स वगैरे काय नव्हत्या ना त्यावेळेला, मशालीवर असं. आणि त्यावेळापासून म्हणजे एवढा ह्या गावाला आहे ना ऐतिहासिक वारसा आहे शिवाजींच्या काळापासूनचा. एवढं हे जुनं गाव आहे बघा. कोकणातील गावची पहाट जरा जास्तच खास असते. आणि याच पहाटेला आपण गावच्या मंदिरात गेलो ना तर मन अजूनच प्रसन्न होतं. मित्रांनो, या गावामध्ये अशी देखील मंदिर आहेत. जेव्हा आपल्या पूर्वजांनी मंदिर बांधायला सुरुवात केलं तेव्हा कशी मंदिरं असतील ती सुद्धा मंदिरं आहेत. आणि जर उलट पाहिलं तर आताच्या कालखंडामध्ये ज्या प्रकारे मंदिरं बांधली जातात त्या स्थापत्य कलेचा नजारा सुद्धा, म्हणजे अशी 4 मंदिरं आहेत जी प्रत्येकी वेगवेगळी आहेत. त्याच्यातील आजचं आपलं दुसरं मंदिर आहे स्वयंभू असं स्थानेश्वर मंदिर. नमस्कार, माझं नाव ओंकार कैलास लिंगायत. या देवस्थानचे पुजारी. देवस्थानचं नाव आहे श्री भवानी स्थानेश्वर महाराज. अगदी जुनं मंदिर आहे, अगदी माझ्या जन्माच्या आधीपासूनचं मंदिर आहे. आणि जुनी मंदिरं आपण गावामध्ये बघतोय, आता फक्त ग्रामीण भागामध्येच आपल्याला जुनी मंदिरं बघायला मिळत आहेत. आणि त्याचं स्ट्रक्चरही आपण बघू शकता कसं आहे ते. आणि त्याला जे बार वापरले गेले हे त्या काळचे निगडीचे बार आहेत. ते तुम्ही बघू शकताय कसे काय आहेत ते. त्यावरती नक्षीकाम अगदी. आता त्यावेळेला चाव्याही म्हणजे बारही चावीवर लावले गेले. त्याला खिळा एकही वापरलेला नाही आहे. आणि आतमध्ये गाभाऱ्यात बघितलं तर स्वयंभू पिंडी आहे तिथे भवानी स्थानेश्वराची. असं तर हे आहे. आणि इथे महाशिवरात्रीला 3 दिवस उत्सव असतो. हे बघा, आता आपण मशिनरीवर घेतो, त्या काळी सगळं हाती कोरलं गेलं नक्षीकाम. एवढे आपले गावातलेच कलाकार होते, पण त्यांनी ते सगळं खांबावरती बघा, सगळ्या खांबावरती सगळी हाती नक्षी आहे त्या काळची. आता हे घुमट बघा, पूर्ण एक एक दगड वरती आपण ठेवत गेलो. पूर्ण एक दगड त्या काळचा, हा पूर्ण एक एक दगड. आता आपण चिरे बघतोय केवढे असतात ते, त्यावेळेला हा एक एक दगड असा गाभाऱ्याला आतमधून ठेवत गेले. म्हणजे त्या काळी दगड केवढे होते आणि लोकही केवढी होती असतील की एक एक दगड वरती कसा ठेवला गेला असेल, आपण आता कल्पनाही करू शकत नाही त्याची.
मित्रांनो, आपली सफर म्हणजे हरचरी गावाची चालू झाली आणि आता जे आपण आहोत ते कुंभारवाडीमध्ये आहोत. तर मित्रांनो, इथे आहे ना, मी जे हे बसलो आहे ते स्वयंभू असं रवळनाथाचं मंदिर आहे. तर सांगायचं विशेष हेच की आतापर्यंत आपण जी मंदिरं बघितली शंकराची, ती एक विशिष्ट पद्धतीने बांधली गेली. ती कुठल्या कालखंडात बांधली गेलीत, कोणी बांधली गेलीत, कोणतरी पर्टिक्युलर व्यक्ती असणार. कारण सिमिलर डिझाईन आहे सगळ्याच मंदिरांच्या बहुतेकशा. सोमेश्वराचं, कोळंब्यातलं नागेश्वर मंदिर जे आपण कवर केलेलं नाही ते करणार आहोत. पुन्हा टिक्यातलं एक मंदिर, अजून आता आपण जे आपण टिकेगाव आपल्या हरचरीमध्ये स्थानेश्वराचं मंदिर बघितलं ते पण. पण हे जे मंदिर आहे, जर तुम्ही मंदिर बघितलात, जे कोकणातली बरीचशी मंदिरं आहेत ती एका विशिष्ट वेगळ्या पद्धतीची आहेत. पण या मंदिराचं विशेष म्हणजे हे मंदिर पूर्णपणे ओपन आहे. चिऱ्याचे खांब आहेत. कुठलाही म्हणजे नूतनीकरण नाही. जे प्रॉपर कोकणात कसं मंदिर असेल, जर तुम्ही एक विचार केलात, वरती कौलं आहेत, पण एक कमाल सुंदर मंदिर आहे. एकदम शांत परिसर आहे इथला आणि हे कुंभारवाडीमधलं मंदिर आहे. हरचरी गावच्या आतापर्यंतच्या सफरमध्ये जर आपण बघितलं तर प्रत्येक काही अंतरावर इथल्या निसर्गाने आणि या गावाने वेगळं आणि सुंदर रूप मला दाखवलंय. त्यातीलच अजून एक वेगळी पण खूप सुंदर गोष्ट इथे मला पाहायला मिळाली. तर मित्रांनो, आता आपण आहोत ना की कुंभारवाडीचं मंदिर बघितलं आणि पुढे आलो. थोडा जंगलाचा भाग आहे आणि इकडे ना पाणवट आहे. तर तिथे विषय काय आहे, एक हा पूर्ण दगड आहे आणि दगडाच्या आतमध्ये ना पूर्ण असं म्हणजे मी तरी नाही म्हटलं तरी 7-8 फूट जास्त आतमध्ये माणसाने, मला वाटतं पूर्वीच्या पांडवकालीन पण असू शकतं किंवा अश्मयुगाचा सुद्धा असू शकतो. काय ते कोणी कोरलं आहे काय माहीत नाही, मग पूर्वी कोरलेलं आहे. ते कशासाठी वापरलं जात होतं कोणालाही काय कल्पना नाही. पण एक असा भाग आहे जो की त्या पुढे दाखवून आहे. हे बघा, जर हे बघितलात ना तर हे बघा, हे पूर्ण आतमध्ये खाली पुरं म्हणजे व्यवस्थित हे कोरलेलं आहे असं. आणि इकडून पण पायऱ्या आहेत आणि आम्ही इथे म्हणजे पाठच्या बॅक साईडला आम्ही उभे आहोत तिथे पण आहोत. आणि ते खालपर्यंत आहे. ते काय आहे काय सांगू शकत नाही. म्हणजे पूर्वी पण अशा काय गोष्टी होत्या ज्या अजून पण गावात आहेत, बघायला मिळतात आपल्याला. मित्रांनो, प्रत्येक ठिकाणी वेगळेपण आणि पुरातन अशी मन प्रसन्न करणारी हरचिरी गावच्या निसर्गात वसलेली एकापेक्षा एक सुंदर मंदिरं बघत आपण येऊन पोचलोय अजून एक या गावातील सुंदर मंदिर पाहण्यासाठी. आपण हरचेरी गावामधील अजून एका सुंदर मंदिरात आलोय, जे की मंदिर आहे आवळवाडीमध्ये. ही वरची वाडी आहे, त्या ठिकाणी आता आपण आहोत. तर हे सुंदर मंदिर आहे आणि हा परिसर आहे. आणि मित्रांनो, इथं अजून एक बघू शकता की या मंदिराच्या बरोबर मागच्या साईडला एक पुरातन असं इथल्या ग्रामस्थांनी हे जपलेलं झाड सुद्धा दिसतंय. त्याच्यामुळे या परिसराला आहे ना शोभा एकदम कमालीचं वाटते. पण इथलं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे या माझ्या या साईडला जर बघितलं तर इकडे पांडवकालीन गुहा आहे, जी की आपण सुरुवातीला बघणार आहोत. आणि त्याच्यानंतर आपण जाणार आहोत माझ्या बरोबर म्हणजे हे मंदिर आहे ना त्याच्या बरोबर समोर एक जुनं झाड आहे आणि त्या झाडाच्या खाली एक एवढी पुरातन गुहा आहे. जी गुहा एवढी प्रचंड मोठी आहे, ज्या गुहेमध्ये 3-4 हजार लोक सुद्धा आत राहू शकतात. या गुहेचा विस्तार एवढा आहे की इथून जो विस्तार झाला आहे तो त्या पलीकडे काजळी नदी आहे तिथपर्यंत तिचा विस्तार आहे. ती गुहा सुद्धा आपण तिथे जाऊन प्रत्यक्ष बघणार आहोत. जाणं कठीण आहे पण आपण जाणार आहोत. तर सुरुवातीला आपण बघूयात की म्हणजे या साईडला जे मंदिराच्या बरोबर साईडला ते पांडवकालीन इथे एक गुहा आहे, तिथे शिवलिंग वगैरे आहे. तर ते आपण बघूया सुरुवातीला. आणि चला. तर आपण मंदिराच्या वरच्या साईडला आलो आहे. म्हणजे मी तुम्हाला बोललो की इथे एक पांडवकालीन गुहा आहे ज्याच्यामध्ये शिवलिंग आहे. तर हे शिवलिंग आहे, हे बघू शकते. आणि ह्याचं वैशिष्ट्य काय माहिती आहे का तुम्हाला? मी इथे आल्यानंतर जर बघितलं तर हा एक कातळ आहे पूर्ण. आणि इथली प्रत्येक गोष्ट कुठल्याही पद्धतीने जॉईन नाही केलेली आहे किंवा सिमेंट कॉन्क्रीट असं काहीच नाही. एकदम शिवलिंगापासून प्रत्येक गोष्ट आतमध्ये शिवलिंग पण त्या कातळामध्ये कोरलं गेलं आहे. आणि हा जांभा कातळ वाटतोय मला. आणि हे बघू शकता इकडे हा जो खांब आहे ना, हा बघा इथे कसला जॉईंट नाही काय नाही. हे प्रत्येक स्ट्रक्चर हे
पूर्णपणे कातळात कोरलं गेलं आहे. वैशिष्ट्य हेच आहे की ही पांडवकालीन का गुहा आहे, की त्यावेळी काहीच नव्हतं. जेव्हा पांडवांच्या कथा आपण प्रत्येक कथा ऐकतो, जी की कथा असते त्यांचं एक टार्गेट असतं की एका रात्रीमध्येच ती गोष्ट कंप्लीट करायची असते. इथे प्रत्येक जे बघू शकता हे खांब, इथे कुठल्याच खांबाला कसलाच सपोर्ट नाही, पूर्ण प्रॉपर ते कातळामध्ये कोरलं गेलं आहे. हे बघा, इथून हा व्ह्यू असा कसा दिसतो समोरून. आणि हे बघा, हे समोर मंदिर आहे, बरोबर गुहेच्या समोर मंदिर. आणि हे एक जुनं झाड आहे. आणि मी तुम्हाला सांगतोय, जर समोर तुम्ही बघितलात या इकडच्या जंगलात, जर हे बघा इकडे हे जे झाड आहे, स्पॉट नव्हतं आहे, ओके, हे जे झाड आहे इथे अजून एक गुहा आहे, जे की या गुहेचं रहस्य आणि महाकाली मातेचं रहस्य, म्हणजे इथे एक गोष्ट होती की जी पूर्वीपासून सांगितली जाते. ती गोष्ट आपल्याला तिथे आपण जेव्हा त्या गुहेमध्ये जाऊ, जे की जंगलात आहे समोरच्या दिशेने, तिथे गेल्यानंतर मी तुम्हाला ती गोष्ट सांगेन की तिथे आपल्याबरोबर एक आपला शिवम आहे, तो आपल्याला सांगेल ही गोष्ट सगळी. तर हे इथल्या हरचेरी गावातलं हे हिडन लोकेशन आहे ते, जे की आपण पाहतोय. आता आहे ना, आपल्याला ह्या मंदिराच्या समोरचं हे जे मोठं झाड दिसतं, हे या जंगलातून आपल्याला पुढे जायचं आहे. या समोरच्या ह्या झाडाच्या बरोबर सेंटरला जे झाड आहे, त्या झाडाच्या बरोबर आपल्याला ती गुहा आहे, तिथपर्यंत जायचं आहे. तर तो हा पूर्ण हा जंगलातला सगळा परिसर आहे, त्याच्यातून आपल्याला सफर करत जायचं आहे. चला तर मग डायरेक्ट आता आपण जाऊन तिथे जाऊन भेटूयात. तर इकडे बघू शकता मित्रांनो, आपण जी गुहा आहे, जी बरोबर देवळाच्या समोरची गुहा आहे, तिकडे आपण चाललो आहे. बघा, तर वाट अशी आहे, कोण येऊ नाही शकत, पण मी फक्त तुमच्यासाठी दाखवण्यासाठी चाललो आहे. तर मित्रांनो हे बघा, आपण पूर्ण समोरचं जे मंदिर आहे, समोरचं जंगल आहे, त्याच्यातून आलो आहे. गुहा बघा काय आहे, एक नंबर बाप गुहा आहे. शिवम समोर उभा आहे. आणि शिवम केवढा दिसतोय बघा गुहेच्या समोर, पूर्ण कातळ आहे आणि त्यालाही गुहा आहे. हे बघा, बाप वाघळ वगैरे आत आहेत. नको वाघळ नको उडू. हे बघा, आत जागा बघू शकता किती जागा आहे, अजून पुढपर्यंत आहे ना. आपण आतमध्ये जाऊ शकत नाही, कारण आतमध्ये कोण असेल काय असेल सांगू नाही शकत. तर मित्रांनो, आपण एका अशा स्पॉटला आलो, एकदम हिडन लोकेशन आहे. कदाचित इथल्या ग्रामस्थांव्यतिरिक्त हे लोकेशन कोणाला माहितीच नसेल. आपण आता बरोबर समोरात ना वरच्यावाडी जे आई महाकाली मातेचं मंदिर आहे, त्या मंदिराच्या बरोबर समोरच्या बाजूला आहोत. आणि जर तुम्ही बघितलात, सुरुवातीलाच मी दाखवलंय, पण आम्ही कसे आलो तो प्रवास पण दाखवलाय. आणि बघितला तर एवढी मोठी गुहा आहे. वाघळ पण बघा, आम्ही जसं आलो त्यांना चावू लागले तशी ती यायला लागले. तर तो सीन ही गुहा आहे, पांडवकालीन गुहा आहे. तर तिची माहिती आपण थोडक्यात, आपल्याला मित्र आहे माझा हरचरीतलाच आहे शिवम म्हणून, त्याच्याकडून आपण ही माहिती थोडक्यात ऐकूया. तर म्हणायला गेलं तर ही गुहा पांडवकालीन आहे. पांडवकालीन असल्यामुळे आई महाकालीने साक्षात्कार दिला होता की तिकडे शिवलिंग दिलंय. दुसरी गुफा जी दाखवली ती गुफाचा साक्षात्कार झाला की इकडे ती गुफा सोडून ते इकडे पांडव इकडे आले, 5 पांडव. आणि इकडे त्यांनी 5 पांडवांनी गुफा सुरू केली खणायला. आणि त्याच्यानंतर मग ही गुफा खणायला सुरुवात केली. तशीच आई महाकाली त्यांनी साक्षात्कार दिला की जोपर्यंत सकाळ होत नाही, म्हणजे जोपर्यंत कोंबड्या आरवत नाही, म्हणजे गावठी भाजी सांगायला झालं तर, तोपर्यंत तुम्ही गुफा करू शकता. जर तुम्ही ती गुफा अगदी तिथपर्यंत खतलीत नाही, जिथपर्यंत तुम्हाला सांगितले तिथपर्यंत तुम्ही खतलीत नाही, तर तुम्ही तिथूनच नष्ट व्हाल, असं आई महाकाली त्यांना साक्षात्कार दिला होता. आणि ही गुफा तिथून काजी नदीला बाहेर पडते, असं गावातल्या ग्रामस्थांकडून मला तरी समजलंय. त्याच्यामुळे ही गुफा पांडवकालीन असं आपण म्हणू. आणि मित्रांनो, अजून आपण थोडी माहिती ऐकली की जेव्हा काजळी नदीला पाणी येतं ना, जेव्हा पूर येतो पावसात वगैरे, तेव्हा तिथं जे गढूळ पाणी होतं किंवा पुरामुळे पाण्याचा प्रवाह वाढतो, तो इथपर्यंत येतो. आणि जर तुम्ही आत बघितलं, शिवम बघा इकडे वरती आहे, आणि आतमध्ये जर एवढी त्याची हाईट पण आहे ना, बेकार हाईट आहे गुहेची. आणि आतमध्ये असं सांगितलं जातं की 3,000 लोक आरामात राहू शकतात. पण ह्या गुहेचं एवढं क्षेत्र मोठं आहे की 3-4 काय जास्त पण राहू शकतात. आपण
तुम्हाला दाखवूया. हे बघा, हा शिवम आहे. ओके, बघा आता जरा वाघळं ही झालेत. आम्ही आलो होतो, वाघळं आतमध्ये असल्यामुळे थोडं भीती पण वाटते, कारण आता वाघांचा हे पण झालंय जास्त प्रमाण. हे बघा आतमध्ये मी तुम्हाला म्हटलं की 3,000 तरी 3-4 हजार लोक राहू शकतात. तर सांगायचं उद्दिष्टच हेच की तुम्हाला खोटं वाटू शकतो, पण इथलं क्षेत्र बघू शकताय. आणि ही गुहा आत आहे एकदम. ते शिवमकुटा आसुर्डे आसुर्डे तिकडे काजळी नदी आहे, बरोबर, तिकडे काजळी नदी आहे. तर ती बाहेर ही गुहा इकडे भरते. आणि साहजिकच आहे, पाण्याचा प्रवाह इकडे येतो म्हटल्यानंतर आता पण येतो पाण्याचा प्रवाह. त्याच्यामुळे एवढं हे काय नाही की कुठलं टेक्निक लावायची गरज नाही. त्याच्यामुळे हे प्रवाह वाढतो, त्याच्यामुळे हे समजू शकतं. आणि आतला परिसर बघू शकता, आतमध्ये जाऊच नाही शकत. आणि हे बघा, कारण जंगलात असल्यामुळे प्रॉपर इथं कोण असेल काय असेल सांगू नाही शकत. आणि जर इथे गावातल्या ग्रामस्थांव्यतिरिक्त कोणी येऊ शकत नाही, बरोबर ना. आता आम्ही पण आलोय कारण शिव आमचा मित्र आहे, त्याला माहिती आहे सगळ्या गोष्टी. आम्ही माहिती घेऊन आलो, असंच नाही आलोय. त्याच्यामुळे कुणी इथे येण्याचा प्रयत्न करू नका. आतमध्ये बघा, बैठक व्यवस्थेसाठी सुद्धा थोडंफार व्यवस्थित, सगळं व्यवस्थित आहे. पण विषय इथे ही वाघळं आहेत. ओके, ठीक आहे. तर हे एक हिडन लोकेशन आहे, जे की कोणालाच माहिती नसतं. माहिती असेल ते म्हणजे गावातले लोक. आणि ज्यांना माहित नसेल त्यांनी इकडे यायचा प्रयत्न पण करू. हां, कारण परमिशन शिवाय नाही येऊ शकत. आम्ही परमिशन घेऊन आलोय. इथल्या निसर्गात लपलेली ही फक्त जागा नाही, ही एक वेगळीच दुनिया आहे. लोक सांगतात ना, त्या कथा ऐकून थांबण्यापेक्षा आपण स्वतः पाहतो तेव्हा कळतं की हजारो वर्षांच्या आणि दगडांच्या शांत प्रवासातून जन्माला आलेल्या या गुहा म्हणजे निसर्गाचं जिवंत आश्चर्यच. गुहांमधील विचित्र आकार, थेंबाथेंबाने घडत गेलेल्या रचना पाहताना निसर्ग किती संयमी कलाकार आहे हे उमगतं. निसर्गाला थोडा वेळ द्या, तो चमत्कार घडवतोच. म्हणून या अद्भुत गुहांचं जतन करणं ही आपली जबाबदारी आहे. आज या गावाने मला प्रत्येक वळणावर थक्क केले. काळाला हरवण्याच्या नादात माणूस जरी विनाशाकडे धावत असला तरी ते शहर सोडून आलेल्या लोकांनी जगण्याचा अर्थ पुन्हा शोधलेला दिसतो. गावाच्या प्रत्येक घटकाशी ओळख होत गेली तशी गावची समृद्ध जीवनशैली सुद्धा उलगडत गेली. फक्त उपजीविकेसाठी नाही तर समाधानासाठी, शांततेसाठी जगणारी आज एक हॅपी फॅमिली मला आज इथे भेटली. आणि जाणवलं, खरं सुख कधी कधी शहराबाहेर निसर्गाच्या कुशीतच सापडतं. की तुम्ही आता बाहेरून आलात, शहराच्या ठिकाणाहून इकडे कोकणात आलात. तर कोकणात तुम्हाला आता कोकण पण बदलत चाललंय. तुम्ही कोरोनापासून नाही म्हटलं 4-5 वर्ष इकडे बघताय कोकण. बरोबर. तर तेव्हापासून पण तुम्ही कोकणात बऱ्याच गोष्टी फिरला पण असाल नक्कीच. बरोबर. तर कसं वाटतंय तुम्हाला कोकण बदललंय? तर ते जे बदलणारं कोकण आहे ते वाचलं पाहिजे ना. एकच गोष्ट म्हणावीशी वाटते, ऍटलिस्ट इथे बघण्यासाठी तरी गाय शिल्लक आहे, ऍटलिस्ट इथे बघण्यासाठी तरी कौलारू घरं शिल्लक आहेत, ऍटलिस्ट इथे बघण्यासाठी तरी शेण शिल्लक आहे. पण ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना, त्या ज्या पद्धतीने फास्टमध्ये शहरीकरण होत चाललंय, जेवढ्या फास्ट ते संपत चाललंय, जर हे असंच चालत राहिलं तर 10 वर्षानंतर आपल्याला खरंच कोकण बघायला मिळणार नाही. मला मनापासून वाटतं अगोदरचं कोकण हे समृद्ध होतं. अगोदरची जीवनशैली ही शहरी जीवनशैलीपेक्षा चांगली समृद्ध होती. आणि इथे माझ्या गावामध्ये पण आता सिमेंटची आणि स्लॅबची घरं बनायला लागली. ते बघून खूपच विचित्र वाटतं. तिथल्या लोकांना अडचणी यायला लागल्या, तिथल्या लोकांचे पाय दुखायला लागले, कमरा दुखायला लागल्या. पण ह्या ज्या गोष्टी आम्ही इथे आलोय, आम्ही जेव्हा इथे आलो शेणा मातीच्या घरामध्ये राहायला लागलो, तेव्हा आम्हाला कळायला लागलं, अरे आपले तर दुखणी सगळी बंद झाली, किंवा आपल्याला जे होणारे त्रास होते ते ऑटोमॅटिकली बंद झाले. ही शेणामातीची घरं जेव्हा बाहेर थंडी असते तेव्हा आतमध्ये ती उबदार असतात, आणि जेव्हा बाहेर गरमी असते तेव्हा आतमध्ये ती थंडगार असतात. सो ह्या ज्या गोष्टी आहेत ना, ह्या गोष्टी तशाच राहाव्या. आणि हा समृद्ध वारसा म्हणजे हे 40-50 वर्षापासून बदलतंय, त्याच्या अगोदर नव्हतं बदललेलं. तर ह्या 40-50 वर्षानंतर आता आजही इथे जुनी माणसं आहेत, त्या जुन्या माणसांना थोडंसं जर उकसवलं ना तर ते आपल्याला खूप गोष्टी सांगतात. आणि पूर्वी कसं होतं, काय असायचं, त्या सगळ्या गोष्टी सांगतात. आम्ही तर त्यांच्याकडून ह्या गोष्टी सतत घेत असतो. त्यांना थोडंसं खुलवलं की त्या अनेक गोष्टी ते आपल्याला सांगतात, आणि त्याच्यातून आपल्याला म्हणजे अक्षरशः ज्ञानाचा असा मस्त मोठा धबधबा आपल्याला बघायला मिळतो, अनुभवायला मिळतो. त्यातल्या जर गोष्टी आपण वापरून बघितल्या तर त्या खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला वापरता येतात. आपण कळत नकळत मॉडर्नायझेशनच्या नादात वेस्टर्नायझेशन करतोय. मला असं वाटतं की आपली संस्कृती ही वेस्टर्न नसून मॉडर्न होती.
आणि कळत नकळत आपण मॉडर्नायझेशनपासून वेस्टर्नायझेशनकडे चाललोय. तर मला असं परत वाटतंय की आपण कळत नकळत अविकसित होत चाललोय. त्याच्याऐवजी आपण परत पहिल्यासारखं जगायला पाहिजे आणि परत आपण समृद्ध आणि मॉडर्न जगायला पाहिजे. कोकण सुंदर म्हणून टिकलेलं नाही, तर ते शांत म्हणून टिकलेलं आहे. आणि ही शांतता म्हणजे रिकामेपणा नाही, तर ती समृद्धी आहे. आपल्या कोकणाची ही समृद्धी टिकवायची असेल तर आपलं कोकण विकलं नाही, तर जसं आहे तसं जपलं पाहिजे. म्हणजे पारंपरिकता काही जवळजवळ लोक सोडत चालले, पण ज्या गोष्टी खरोखर परंपरेनं म्हणजे एखाद्या चुकीच्या परंपरा असतील ना, त्या सोडायलाच पाहिजेत. पण ज्या योग्य परंपरा आहेत, ज्याने आपल्या निसर्गाला कुठली हानी पोचणार नाही, ज्याने कुठल्या आपल्या जीवनाला हानी पोचणार नाही, ज्याने कुठली कौटुंबिक हानी नाही, त्या परंपरा मात्र आपण जपल्याच पाहिजेत, या मताचा मी आहे. आणि या गावातल्या लोकांनी पण तसाच खरा विचार करायला पाहिजे. गावातल्या म्हणण्यापेक्षा आपल्या कोकणातल्या लोकांनी हा हा, विचार केला या पाहिजे. पूर्ण कारण कोकणातल्या कोकण पूर्ण. एक आपलं गाव आहे म्हणून कोकण आहे. हो, आणि आपण बघा कुठेही गेलात तरी कोकणी माणूस किंवा कोकणातला माणूस ते जे कोकणातले नाहीत ना, ते सांगतात की तुमचं गाव समृद्ध आहे. म्हणजे फणस, आंबा, काजू ही झाडं, परत किंजळ, ऐन ही झाडं. हे पूर्वी बघा, हे आत्ता पत्र्याची वगैरे झाली, पत्र्याचा वापर किंवा लोखंडाचा वापर, पण पूर्वी घरासमोर मांडव असायचा, मांडव, बरोबर. लाकडी मांडव, किंवा जे चिवे टाकायचे हम्म. गवत टाकून. मग तिथे बघा आज एवढं ग्लोबल झाले ना गाव पण, की पूर्वी आम्ही अंगणात असे झोपायचो. म्हणजे हा, त्या मांडवात ह्याच्यात, आपल्या हा, एका मांडवात साईडला गुरं पण आपण बांधायचो रात्रीचं काम झोपायचो. करून. म्हणजे डास हा नावाचा प्रकारच नव्हता, पण आज गावात पण डास झालाय हो. हा. म्हणजे गावात म्हणजे लोक हे म्हणतात मुंबईत पण डास, रत्नाईत पण डास, गावात पण डास. म्हणजे असं, म्हणजे पूर्वी कसं लोक बघा आज प्रत्येक घरोघरी, एक सुधारणा म्हणून घरोघरी शौचालय झालं, पण तो शौचालयामुळे काय हे झालं आहे आपल्याला अडचण, की त्या शौचालयामुळे ही घाण झाली किंवा हे डास झालेले आहेत. हे पूर्वी ते नव्हतं. लोक उघड्यावर झोपायची आरामात, कुठली भीती नव्हती कोणालाच, म्हणजे कसलीच भीती नव्हती माणसाला. माणसं बिंदास वागायची अगदी. म्हणजे काही कोणाचं वाद जरी झाला तरी तेवढ्यापुरता असायचा तो. नंतर तो वाद संपला, ते तत्व संपलं की त्या माणसांचा वाद एकमेकाच्या उपयोगी पडायची. लग्नकार्य असू दे गावात, आता पूर्वी गावात लग्नकार्य असलं की वाडीतली आजूबाजूची लोक येऊन जेवण करायची. आज ती पण एवढी परंपरेला छेद मिळाला आहे की डायरेक्ट आचारी सांगतात, कोणतरी कॅटर्स सांगतात आणि त्या कॅटर्सला देतात. म्हणजे तिथे पण केवढा, म्हणजे त्याच्यामुळे काय झालं की पूर्वी जो आपलेपणा होता, लोक आपण होऊन येऊन पाणी भरायची घरी, आपण येऊन काय जे असेल, काय जे त्या घरात काम करायचं असेल ना, ते सांगायलाच लागायचं नाही. आपलं कार्य समजून किंवा आपलं घर समजून काम करायची ती लोक. आणि तो एक म्हणजे हा जो आपल्याकडून हे असं दुरापास्त होत गेलेला आहे ना, हे थोडे दिवसाने आपल्याला कळेल. त्याचे आत्ता परिणाम दिसत नाहीत, हळूहळू त्याचे परिणाम दिसतील आपल्याला. आणि तेव्हा वेळ निघून गेलेली असेल, तेव्हा आपल्या सगळ्याच कोकणातल्या माणसांनी ना जास्तीत जास्त जे आपला पूर्वीचा एकोपा होता ना, त्याच्याकडे पुन्हा यायला पाहिजे, असं ह्या मताचा मी आहे. म्हणजे असं वाटतं, पण असं जर सांगायला गेलं ना कोणाला, तर प्रत्येकजण म्हणतो काय माझ्याकडे आज वेळ नाही रे, तू करून घे असं म्हणतो. असं झालंय बघा. तुम्ही सगळीकडे कोणाकडे पण गेलात ना, मग म्हणतो ॲडजस्ट करून घे जरा, मी नाही यात. आणि प्रत्येकजण आपण म्हणजे व्यवहारात आपण जास्त अडकलो. आपण माणुसकी दुरावत चालले आणि व्यवहारात म्हणजे पैसा मोठा झाला आहे. मग आपल्या सगळ्या ह्यापेक्षा ना पैसा झाला मोठा, असा प्रकार झालेला आहे. आज पैसा असेल तरच अशी सगळ्यांची समज झालेली आहे. पण काही ठिकाणी बघा शब्दच कामाला येतो. पूर्वीची लोक कुठे पैसा होता, पण शब्दाने कामं होत होती ना. पण ते समृद्ध होते बघा खरं, कारण त्यांच्या डोक्याला विवंचना नव्हती, टेन्शन नव्हतं. कोकण म्हणजे धावत्या आयुष्याला थोडा पॉज द्यायला लावणारी जागा. आज सगळं जग पळायला शिकवत असताना कोकण मात्र थांबायला शिकवतं. कदाचित म्हणूनच इथून दूर गेल्यावरही मन पुन्हा पुन्हा याच मातीकडे ओढ घेतं. कारण कोकण आपल्याकडून काहीच मागत नाही, ना अपेक्षा ना दिखावा. ते फक्त आपल्याला थोडं हळू होऊ देतं. आजचं जग जास्त मिळवणं म्हणजे यश असं सांगतं, पण कोकण कमीमध्येही समाधान कसं मिळतं ते शिकवतं. आणि कदाचित तीच खरी श्रीमंती आहे. कोकण म्हणजे फक्त समुद्र, डोंगर किंवा गाव नाही. कोकण म्हणजे मनाला थांबायला एक कारण, आणि कधी कधी तेवढंच पुरेसं असतं.